हा इलय नमस्कार काय रे पिंट्या? पिंट्या लाडन मा काय म्हणतात पिंट्या, ते सगळ्यांच्या घरात असत ना पिंट, त्या सगळं जाऊ दे. आहे तू म्हणतस ना अनोळखी पोरांसोबत पिकनिकला जाऊ नको म्हणून. हे सगळे अनोळखी आहेत, एवढे अनोळखी आहेत ना, हे एकमेकांका ओळखत पण नाही. आताच माझी पण खाली ओळख झाली यांची. मी एकटो होय जो सगळ्यांका ओळखतय. तुका माहिती आहे माझी एरियात केवढी ओळख मारून सगळं समोर सांगायची गोष्ट आहे. मी राजी सवय काही जातच ना या. तसा काय नाही रे, म्हणजे तुमच्यावर विश्वास आहे माझो. पण काय ना, आमचं पिंट्या धडाचं नाही. रिसॉर्ट मध्ये जाता, आंघोळीसाठी पाण्यात उतरता आणि थयच मुतता. शिशी काय करतास? ओळख करून द्यावा. सुरू कर. नमस्कार आई, माझं नाव निकेत वंजारे. हा वंजारे काय सो रे तू? मालवण ओरस. ओरस मेला ता माझा आजोळ. तुमच्या गावातले काजू फॅक्टरीचे अशोक वंजारे ते माझे मामा. ते मोठ्या घरातले? हा. ते म्हणजे चुलत आजोबा? हा. मी आंबेवाले नाना वंजाऱ्यांचं नातू. खालच्या वाडीतला चिचेकडचा? चिचेकडचाच होय. मेला थय आमचं बालपण गेला चिचेकडे. हा. तू बाळू दादा तू झील का रे? होय. तू का कसं कळला ह्यो बाळू दादा तो झील? नाना मामाक एकच झील बाळू दादा. होय. आणि एक चेडू सुसल्याताई. मग ह्यो सुसल्याताईचो झील नाही कशावर ना? तो काय बोललो? ओरस त्याचा गाव, आजोळ नाही. आजोळ बोललो असतो ना तर मी ते काय विचारलं असतं. तू सुसल्याचो काय रे? तुझी आऊस शेरलॉक होम्स असा? काय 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 शिरो पडली होम काय बोलला? म्हणजे शेरलॉक होम्स डिटेक्टिव्ह, हुशार माणूस. हुशार हुशार. अच्छा ऐक जरा. सुसल्या काय दिलंस रे? कांदळगाव. काय सांगतेस? ह्या मागं तू आत्ता सांगतेस कांदळगाव? आधी सांगू काय झाला होता कांदळगावचा? काय आला? कांदळगावात कोणाकडे? परबांकडे. परब? अरे काय सांगतास काय? कोण परब? ते मास्तर परब. मास्तर म्हणजे टनटन देवळाकडचे? अरे मेले ते माझे काका. कांतो चुलत? नाही नाही सक्के. म्हणजे तुमका कळाला काय? काय? ह्याची सुसला आत्या ती तुझी माझी काकी. अरे वा भावाची. अरे केवढं जवळचं रिलेशन आपलं. सुसल्या किती पोरा रे? किती? सुशीला काकी 2, एक दिपल्या आणि एक सुपल्या. दिपल्या खय दिलास? दिपल्या ठाकूर. नाही नाही मी ठाकूरच आहे, पण काय आहे माझ्या जन्मापूर्वी आम्ही ते राहायला आलो ना, त्यामुळे कोकणाशी माझा काही संबंध नाही. औशी बापाशी फोन लाव. हा लावते. हा आता तर आम्ही खोदून खोदूनच विचारणार. स्पीकरवर टाकते. तू पण फोन कर रे. हॅलो मम्मी, आपण कुठले ठाकूर ग? आहे. मी काय म्हणतोय, आपली दिपल्या आहे ना, दिपल्या ती का खय दिला गे? मसुरा. मम्मी आपलं मसुऱ्यात कोण राहतं ग? त्यांचं नाव काय गे? अरे मिलन तुमका कळला काय? तुम्ही एकमेकांचे नातेवाईक आहात. राम भरत मिलान. हा मिठी मारा, मिठी मारा. तुका खीर खाऊ घालतोय. कसला भारी. अरे देवा, किती जवळजवळचा नातेवाईक असा बघितला. कसलो मारता पिंट्या. ए तू खायलो रे? मी रत्नागिरीचा. तळ कोकणाशी माझा संबंध नाही. संबंध नाही. माझी गर्लफ्रेंड तळ कोकणातली आहे आणि ते मी रत्नागिरीचा, ती तळ कोकणातली. ते काय जमत नाही. आता ही केस मी सांभाळतल. ए हे सोबायडेटा सांग. नाव शेखर बेटकर, मूळ रत्नागिरी, राहणार मुंबई, कामाक IT कंपनीत. लहानपणापासून निर्व्यसनी, सुपारीच्या खंडाचं व्यसन नाही. मावा खाता कधीतरी, पण कधीतरी. चालत एवढा चालत.
पोरगो चांगलो माका सांग तपावर खायचा मालवण मालवणात खायचा वरचीवाडी मेल्या सगळ्या गावांका वरची आणि खालची वाडी असता हा. नेमक्या खायला गावातला ता सांग मान मान अरे मानात माझी आत्या दिलेली आ. अरे महानात तर माझ्या आजीचा आजोळ. अरे मानत माझी मावशी दिली महानशी आमचा काही संबंध नाही, पण महान मार्गे आम्ही अंगणेवाडीत गेलेलो, बस तेवढा संबंध आहे. हा तुझा काम झाला म्हणून समज. हा एक मिनिट, त्या सुसल्याच्या दुसऱ्या शेडवाक खय दिला? गे काकी तुका सांगते सुपल्याचं नाव काढू नको हा. आमचा पटना नाही तिच्याशी. तुमका सांगते काय केल्यान सांगा तिने, ते टिकटॉक वाल्यासोबत प्रेम केल्यान नी इंस्टा रील वाल्यांसोबत पळून गेला आता. मग आमका काय आवडलेलं नाही आता. तुमका काय सांगते म्हणजे भांडूप मध्ये राहता काहीतरी सावंत आणणं त्याचं. IT मॅनेजरा 1.5 लाख पगारा, गाडी घोडे बंगला सगळा. आमका काय आवडलेलं ना, काय विचारा पळून लगीन केला ना, भात नाही खाऊक मिळाला. असा काकी. हा सावंत पण मीच, IT कंपनीत पण मीच कामाला आहे, फेसबुकवर पोरगी पण मीच पटवली, भांडुपला पण मीच राहतो. म्हणजे मी ए बाबू तू राहुलं तू खायचो. मी कोल्हापूरचा आहे, MH9. कोकणाशी काही संबंध नाही. हा अरे मेल्या कोल्हापूर पण कोकणातच इला. राधानगरीतून खाली गेलाव ना केला कोकण. हे का पण घेवा. चालेल.